जे काही हवंय ते Zee5 ऍप वर Zee5 ऍप डाउनलोड करा आणि फ्री मध्ये पहा केव्हाही कुठेही. जीजी, आज कुठली भाजी करू? बटाटे बारीक कापून काचरे करू? नाही नाही नको, घुटण भाकरी करते, तुम्हाला आवडत ना? जीजी जीजी अहो असं करू नका, मी तुमच्या लेकीवानी आहे असं म्हणलं होतं ना. बोला माझ्याशी, ओरडा मला, पण असा बोला धरू नका. जीजी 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 शीतल, मला तर लई वाईट वाटतंय बघ. अहो काय नाही, हळद टाकून होतंय बर. अग ह्याच नाही म्हणते मी, आमच्या घरचे कुणी म्हणून तुमच्याशी बोलत नाही. फारच एकटं पाडलंय बघ तुला ना अजिंक्यला. आता चिडल्यात म्हणल्यावर काय बोलणार? चार आठ दिवस बोलणार नाहीत, पण नंतर होईल सगळं नीट. असं काय नाही, आमच्या घरच्यांना चांगलीच ओळखून आहे मी. त्यांनी एकदा काहीतरी डोक्यात घेतलं ना की घेतलं बघ. तू असं कर की तू तुझ्या घरच्यांसंग बोलून बघ ना, म्हणजे नानांना सांग नाहीतर आईला सांग. नाना तसं समजून घेतील ना तुला, ते सांगतील काहीतर. आणि अगदीच काय झालं ना तर तेच समजवतील जीजीला आणि पप्पांना पण. हे बघ, हे तर नक्की आहे की आमच्या घरातले तुमचं काय बी ऐकणार नाही. अजिंक्यांचंच काय ऐकणार, तर तुझं कुठं काय घेऊन बसलीस? घरच्यांशी का नाही असंच कोणीतरी मोठ्या माणसाने बोलायला पाहिजे, तर कदाचित ते ऐकतील तरी. त्यांना काय बी होणार नाही. म्हणजे अग असं का बोलतीस तू, एकदा बोलून तर बघ की. अजिंक्यांना बी असंच वाटलं होतं म्हणून आम्ही आमच्या घरी गेलो होतो बोलाय. मग मग काय, कुणीच आमचं काय ऐकून घेतलं नाही. उलट त्यांनी अजिंक्यांनाच सुनवलं. नाना आई जितू काका काकी मला माहित आहे, त्यांना माझ्या भविष्याची काळजी आहे. आपल्या पोरीचं उद्या कसं होईल ह्या काळजीपोटी ते बोलले असतील, पण लई चुकीचं वागले ते. अग बाई असं काय बोलले ग ते? आता ते मी कुठल्या तोंडानं सांगू तुम्हाला, त्याची पुढची काय तरतूद केली आहे का? स्वतःचाच विचार केला तर कसं चालेल? आमच्या पोरीचा नुकसान होईल. एकतर तुमच्याकडे जमीन जुमला नाही, प्रॉपर्टी नाही, पुढं काय झालं तर कुठं जायचं आमच्या पोरीनं? असं काय बाय बोलले? अरे देवा असं बोलले वय,